तर ब्रँचेस ऑफ सायकोलॉजी मानसशास्त्राच्या शाखा आपण समजावून घेत आहोत। याच्या अगोदरच्या तासिकेला आपण थेरॉटिकल ब्रँचेस समजावून घेतलेल्या आहेत। मानवी वर्तनासंदर्भात मूलभूत संशोधनावर भर देणाऱ्या शाखा आपण समजावून घेतलेल्या आहोत। आज ज्या शाखा समजावून घेत आहोत आपण त्या अप्लाइड ब्रँचेस उपयोजित शाखा ह्या समजावून घेत आहोत। उपयोजित याचा अर्थ असा की मानसशास्त्र दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कसे उपयोगी पडते हे समजावून घेण्यासाठी आपण उपयोजित शाखा समजावून घेत आहोत। त्यापैकी एक शैक्षणिक मानसशास्त्र एज्युकेशनल सायकोलॉजी, चिकित्सालयीन मानसशास्त्र क्लिनिकल सायकोलॉजी, समुपदेशन काउन्सिलिंग सायकोलॉजी, त्यानंतर गुन्हेगारीचे मानसशास्त्र क्रिमिनल सायकोलॉजी, क्रीडा मानसशास्त्र स्पोर्ट्स सायकोलॉजी आणि औद्योगिक मानसशास्त्र इंडस्ट्रियल सायकोलॉजी या ज्या शाखा आहेत या उपयोजित शाखा अप्लाइड ब्रँचेस असं म्हणलं जातं। पहिल्या शाखेमध्ये शैक्षणिक मानसशास्त्र एज्युकेशनल सायकोलॉजी, शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा विचार केला जातो। विद्यार्थ्यांचा वयोगट, त्यांची बौद्धिक क्षमता, बदलणारे वर्ग म्हणजेच प्राथमिक, हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज आणि वेगवेगळे मग मेडिकल क्षेत्र असेल, त्या इंजिनिअरिंग असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रात जात असताना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्यांचा विचार केला जातो। विद्यार्थ्यांची अभिरुची, त्यांचा वयोगट, त्यांचा वर्ग आणि त्यांना भेडसावणाऱ्या त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या समजावून घेऊन त्या विद्यार्थ्यांचं मनोधैर्य कसं वाढवता येईल याचा विचार शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये केला जातो। पालकांच्या अवास्तव अपेक्षा आणि इच्छा आकांक्षा याच्यामुळे पालक आपल्या मुलांना फ्रीडम स्वातंत्र्य न देता स्वतःला अपेक्षित अशाच एखाद्या क्षेत्रामध्ये प्रवेश देतात आणि इच्छा नसताना, त्याची आवड नसताना त्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी अपयशी होण्याची शक्यता असते। म्हणून विद्यार्थ्यांना फ्रीडम देणं जरुरीचं असतं। म्हणून शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा वयोगट, त्यांची अभिरुची, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांच्या ज्या अॅबिलिटीज आहेत त्यांना महत्व दिलं जातं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा विचार शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये केला जातो एज्युकेशनल सायकोलॉजीमध्ये। त्याच्यानंतर चिकित्सालयीन मानसशास्त्र क्लिनिकल सायकोलॉजी, चिकित्सालयीन मानसशास्त्रामध्ये ज्या व्यक्तीचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे वेगवेगळ्या कारणांच्यामुळं, म्हणजे याचा अर्थ काय, दैनंदिन जीवनामध्ये भूमिका पार पाडत असताना निर्माण होणाऱ्या त्या समस्या त्याचबरोबर स्ट्रेस निर्माण होणं, स्ट्रेस, ताण हे त्याचं मूळ कारण आहे। ताण ही सुद्धा एक प्रकारची भावना आहे आणि त्यामुळे मूलभूत गरजांची पूर्तता न होणे, निवडलेल्या क्षेत्रामध्ये अपयश येणे, प्रयत्नामध्ये सातत्य ठेवून सुद्धा यशस्वी होत नसेल व्यक्ती, मग ते एज्युकेशनल ऍडजस्टमेंट होत नसेल, ऑक्युपेशनल ऍडजस्टमेंट होत नसेल, मॅरिटल ऍडजस्टमेंट होत नसेल, शैक्षणिक समायोजन न होणे, नोकरी व्यवसायामध्ये समायोजन न होणे, वैवाहिक जीवनामध्ये समायोजन न होणे, या वेगवेगळ्या कारणांच्यामुळं व्यक्तीच्या स्वास्थ्यावरती, मानसिक स्वास्थ्यावरती परिणाम होतो आणि त्यामुळे अशा मानसिक स्वास्थ्य बिघडलेल्या व्यक्तीचे चिकित्सालयीन मानसशास्त्रामध्ये त्या व्यक्तीच्या बदलत्या वर्तनाची, म्हणजे त्यांना जो स्ट्रेस येतो त्या बदलत्या वर्तनाची मूळ कारण शोधणे आणि त्याच्यावरती उपचार, म्हणजे क्लिनिकल सायकोलॉजी केस हिस्ट्री घेतली जाते। केस हिस्ट्री वृत्त इतिहास पद्धती, त्या वृत्त इतिहास पद्धतीद्वारा म्हणजे त्या व्यक्तीच्या वर्तन प्रणालीचा इतरांच्याकडून माहिती, त्याची कारण शोधली जातात आणि त्यामुळे केस हिस्ट्रीच्या माध्यमातून, वृत्त इतिहास पद्धतीच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या मानसिक स्वास्थ्याचा विचार केला जातो, त्या व्यक्तीला नॉर्मल करण्याचा प्रयत्न केला जातो। ही माहिती आपण समजावून घेतलेली आहे याच्या अगोदरच्या तासिकेला। तर क्लिनिकल सायकोलॉजी चिकित्सालयीन मानसशास्त्र वेगवेगळ्या कारणांच्यामुळे मानसिक स्वास्थ्य बिघडलं म्हणजे ती व्यक्ती मनोविकृत झाली असं म्हणता येत नाही। शारीरिक आजार जसा असतो त्या पद्धतीनं मानसिक आजार असतो। वेगवेगळ्या कारणांच्यामुळे स्ट्रेस निर्माण होत असेल, डिप्रेशन येणं, नैराश्य येणं आणि त्यामुळे कधी कधी आत्महत्येचे विचार येऊ लागतात आणि ते आत्महत्येचे विचार म्हणजे त्या व्यक्ती वास्तवतेपासून दूर गेलेले असतात। त्यामुळे अशा विचलित झालेल्या वर्तनाची कारण शोधणे केस हिस्ट्रीच्या माध्यमातून, वृत्त इतिहास पद्धतीद्वारा आणि त्या व्यक्तीच्या बदललेल्या वर्तनावरती
वर्तनाची कारणं शोधून त्या व्यक्तीचं स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं. कारण मानसिक स्वास्थ्यावरच प्रत्येक व्यक्तीचं आपलं शारीरिक स्वास्थ्य अवलंबून असतं. म्हणून मानसशास्त्रामध्ये शारीरिक स्वास्थ्याला जेवढं महत्व दिलं जातं तेवढंच महत्व मानसिक स्वास्थ्याला सुद्धा दिलं जातं. ही माहिती क्लिनिकल सायकोलॉजी, चिकित्सालयीन मानसशास्त्रामध्ये आपण समजून घेतलेली आहे. समुपदेशन मानसशास्त्र, काउन्सिलिंग सायकोलॉजी या शाखेमध्ये सुद्धा काउन्सिलिंग केलं जातं, समुपदेशन केलं जातं, उपदेश दिला जातो, मार्गदर्शन केलं जातं. कुणाला मार्गदर्शन केलं जातं? तर ज्या व्यक्ती दैनंदिन जीवनामध्ये आपापल्या भूमिका पार पाडत असताना सानिध्यात येणारी व्यक्ती, प्राप्त परिस्थिती याच्यामुळे कधी कधी प्रयत्नामध्ये सातत्य ठेवून सुद्धा यशस्वी होऊ शकत नाही. मग त्यामध्ये शैक्षणिक समायोजन न होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा, त्यांच्या अभिरुचीचा अंदाज घेऊन त्या विद्यार्थ्यांना काउन्सिलर जो असतो, समुपदेशक, तो योग्य त्या पद्धतीनं माहिती समजावून सांगतो, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. नोकरी व्यवसायामध्ये व्यक्ती जॉब सॅटिस्फॅक्शन, कार्यसमाधान हे फक्त मिळणाऱ्या वेतनावर म्हणजे मिळणारा पगार फक्त महत्वाचा नाही, तर त्याला कार्यसमाधान सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून ऑक्युपेशनल ऍडजस्टमेंट, नोकरी व्यवसायामध्ये स्थिरता येणं जरुरीचं असतं, ते त्याच्या स्वास्थ्यावरती अवलंबून असतं. म्हणून जॉब सॅटिस्फॅक्शन हा शब्द महत्वाचा आहे. त्याच्यानंतर मॅरिटल ऍडजस्टमेंट होत नसेल, समुपदेशन, वैवाहिक समायोजन न होणार. आता वैवाहिक समायोजन होण्यासाठी फक्त पती पत्नी या दोन भूमिका महत्वाच्या नाहीत मित्रांनो, तर त्या व्यक्ती कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या आर्थिक स्थिती कशा आहे, त्या पती पत्नींचे भावनिक संबंध कसे आहेत, मुलांचं संगोपन, मुलांची संख्या आणि त्यांच्या संगोपनाच्या पद्धती, मुला मुलींचं यश अपयश, या सर्व घटकांमुळे संबंधित व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावरती परिणाम होत असतो. म्हणून मग मॅरिटल ऍडजस्टमेंट होत नसेल तर मग त्या संबंधित व्यक्तींच्या समस्यांचा विचार करून काउन्सिलर, समुपदेशक योग्य ते मार्गदर्शन करत असतो, समुपदेशन करत असतो. हे समुपदेशनामध्ये समुपदेशक हा मानसशास्त्राचा अभ्यासक असतो, तज्ञ असतो, एक्सपर्ट, वेगवेगळ्या क्षेत्रांचा अभ्यास आणि अनुभव असलेलीच व्यक्ती काउन्सिलिंग करू शकते, समुपदेशन करू शकते. म्हणून या शाखेचे समावेश अप्लाइड ब्रांचेस उपयोजित शाखेमध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर गुन्हेगारीचे मानसशास्त्र, क्रिमिनल सायकोलॉजी. गुन्हेगार जन्माला येत नसतो तर समाजामध्ये निर्माण होत असतो. याचा अर्थ काय? तर समाजामध्ये वाढती लोकसंख्या, त्याचबरोबर मूलभूत गरजांची पूर्तता करण्यासाठी ग्रामीण भागातील लोक शहराकडे आकर्षित होतात. निसर्गाचा असमतोलपणा हे कारण आहे. अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ वातावरण असेल त्यामुळे सतत अपयशी होतात ग्रामीण भागातील लोक आणि मूलभूत गरजांची पूर्तता करण्यासाठी शहराकडे आकर्षित होतात. ग्रामीण भाग ओस पडत आहे, शहर मोठे होत आहे आणि त्यामुळे संबंधित शहरामधील वाढती लोकसंख्या ही त्या शहराची डोकेदुखी ठरते. आणि त्या कारण का? तर ते संबंधित शहर वाढत्या लोकसंख्येच्या मूलभूत गरजांची पूर्तता करू शकत नाही. याचा अर्थ मग त्यांना राहण्याची सोय, आरोग्याची सोय, त्या मुलांच्या शिक्षणाची सोय, त्यांना सुरक्षितता आणि मूलभूत गरजांची, त्यामुळे मागून मिळत नाही ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि तिथूनच मग गुन्हेगारीला सुरुवात होते. आणि त्यामुळे सुरुवात होते मूलभूत गरजांची पूर्तता करत असताना मागून मिळत नाही म्हणून हिसकावून घेणे, प्रचलित कायद्याचा भंग होईल अशा पद्धतीचं वर्तन केलं जातं आणि त्यातूनच मग गुन्हेगारी वेगवेगळ्या चित्रपटामधून दाखवले जाते. गुन्हेगारी ग्रामीण भागातून मुलं शहरामध्ये जात आहेत आणि कशा पद्धतीने गुन्हेगारीमध्ये सामील होत आहे हे सांग. मग प्रचलित कायदा, पोलीस डिपार्टमेंट असून त्या शहरावरती नियंत्रण ठेवणं अशक्य होतं. हे माफीचा साक्षीदार असेल, सत्या चित्रपट, बऱ्याच चित्रपटामध्ये गुन्हेगारीचा परिणाम समाज व्यवस्थापनेवर, समाज जीवनावरती कसा होतो, ही बलात्कारासारख्या घटना घडत असतात हे पाहतो आपण. आणि आता मोबाईल सायबर गुन्हे सुद्धा आज निदर्शनास आलेले आहेत. त्यामुळे गुन्हेगार हा जन्माला येत नसतो मित्रांनो, तर तो समाजामध्ये निर्माण होतो आणि त्यामुळे वाढती लोकसंख्या, अपुरी साधन सामुग्री आणि त्यामुळे मूलभूत गरजांची पूर्तता करण्यासाठी आणि त्याचबरोबर
आईवडिलांनी आपल्या मुला मुलींचे केलेले मर्यादेपेक्षा जास्त लाड हे कारण आहे. आणि त्याचा परिणाम काय होतो की समवयस्क गट मित्र मैत्रिणींचा समूह आपल्या मुलीस कशा पद्धतीनं भेटतो त्याच्यावरती सुद्धा त्याची वर्तन प्रणाली अवलंबून असते. अशा समाज अमान्य म्हणजे चोऱ्यामाऱ्या करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या मुलाच्या किंवा मुलीच्या सानिध्यात जर एखादा मुलगा मुलगी समवयस्क जर गेला तर तो चांगल्या कुटुंबातला असून सुखी संपन्न संस्कारक्षम जरी मुलगा मुलगी असेल तरी सुद्धा नकळत तो गुन्हेगारीकडे वळतो. या अशा गुन्हेगारीच्या मानसशास्त्रामध्ये गुन्हेगारांचा अभ्यास केला जातो. याचा अर्थ काय, मग गुन्हेगारांचा विचार करतात म्हणजे नेमकं काय, तर त्या संबंधित व्यक्तीला, त्या संशयित व्यक्तीला आपण ज्यांना प्रथम पकडतो पोलीस डिपार्टमेंट, ते संशयित म्हणून पकडलं जातं आणि न्यायालयाच्या माध्यमातून जेव्हा त्यांना शिक्षा होते त्यावेळेला ते गुन्हेगार होते. मग अशा व्यक्तींना दिली जाणारी शिक्षा, त्यांचा वयोगट, गुन्ह्याचे स्वरूप, त्याला अनुसरून शिक्षेचं स्वरूप कसं असावं, कारण जास्त शिक्षा जर दिली गेली दीर्घ कालावधीची तर ते पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता असते. एक तर समोरच्या व्यक्तीवरती शारीरिक हल्ला करतायत, नसेल तर सुसाईड करतायत. हा म्हणजे असा प्रकार होऊ नये. आणि त्याचबरोबर दिली जाणारी शिक्षा कशा स्वरूपाची असावी, ते बाहेर आल्यानंतर एक समाजामध्ये सर्वसामान्य व्यक्तीसारखं जीवन जगू शकतील का याचा विचार करून त्या गुन्हेगारांचा विचार केला जातो, गुन्हेगारी प्रवृत्तीचा विचार केला जातो. त्याच्यानंतर क्रीडा मानसशास्त्र, स्पोर्ट्स सायकोलॉजी ही जी शाखा आहे, प्रत्येक टीम मध्ये एक सायकोलॉजिस्ट असतो, मानसशास्त्राचा अभ्यासक असतो. कशासाठी, तर मैदानावरती आपले खेळाडू जेव्हा आपापले गेम खेळत असतात त्यामध्ये खेळाडूंचं मनोधैर्य खचू नये. खेळाडू सतत टीम मध्ये खेळत असताना मनोधैर्य कसं वाटतं, हा संघ माझा आहे, मी देशासाठी खेळत आहोत किंवा मी माझ्या कॉलेजसाठी खेळत आहोत, ही भावना त्यांची, आपुलकीची जवळीकतेची भावना त्यांच्यामध्ये वाढीस लागणं जरुरीचं असतं. अपयश येत असेल तर त्या विद्यार्थ्याचं मनोधैर्य खचतं आणि त्याच्याकडून हव्या त्या प्रतिक्रिया मिळत नाही. म्हणून स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट जे काय करत असतात, तर खेळाडूंचं मनोधैर्य वाढवणे, खेळाडू सतत त्याची मानसिकता कशा पद्धतीने कणखर राहील, तयारीनं तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कशा पद्धतीनं तयारीचा राहील खेळाडू, याचाच विचार या शाखेमध्ये केला जातो, क्रीडा मानसशास्त्रामध्ये. त्याच्यानंतर औद्योगिक मानसशास्त्र, इंडस्ट्रियल सायकोलॉजी. मित्रांनो, औद्योगिक मानसशास्त्र याच्यामध्ये सर्वच क्वालिफाईड विद्यार्थींना शाळा महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्वांनाच शासकीय सेवेत संधी मिळेलच असं नाही, मग खाजगी औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करावं लागतं. आणि त्यामुळे औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या यंत्राला, औद्योगिक क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रियल एरियामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये यंत्राला जेवढं महत्व आहे तेवढंच महत्व यंत्राकडून काम करून घेणाऱ्या व्यक्तीस म्हणजेच कामगाराचा आहे. म्हणजेच कामगार म्हणजे यंत्र नाही. आणि त्यामुळे कामगारांचा फक्त विचार केला जातो औद्योगिक मानसशास्त्रामध्ये. म्हणजे याचा अर्थ काय, तर कामगारांची मानसिकता बदललेली मानसिकता कायमस्वरूपी राहणे आणि त्यामुळे ही कंपनी किंवा हा कारखाना माझा आहे ही जवळीकतेची भावना त्याच्यामध्ये वाढीस लागणं जरुरीचं असतं. आणि त्यामुळं मग यंत्रांची मांडणी कशी असावी, कामाचा वेळ 8 तास ड्युटी, 12 तास, खाजगी क्षेत्रामध्ये मित्रांनो 12 तास काम करावं लागतं. त्यामुळे कामाचा कालावधी किती असावा, मध्यभागी विश्रांतीचा वेळ आणि भोजनाची वेळ म्हणजे जेवणाची वेळ किती असावी, त्याचबरोबर तेवढ्या वेळेला अनुसरून, तेवढ्या कामाला अनुसरून दिलं जाणारं वेतन किती असावं, त्या कामगारांच्या राहण्याची सोय, त्या कामगारांच्या आरोग्याची सोय, त्या कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय, ही सर्व जबाबदारी संबंधित कंपनी किंवा कारखाना घेत असतो. ह्या कामगारांच्या मूळ समस्यांचं जर निराकरण केलं तर कामगारांचं मनोधैर्य वाढतं आणि कामगार प्रामाणिकपणे जेवढी वेळ ठरवून दिलेली आहे तेवढ्या कालावधीमध्ये काम व्यवस्थित करतो. आणि त्यामुळं कंपनीचा फायदा, कारखान्याचा फायदा होतो. म्हणजे त्यांना बोनस या माध्यमातून मिळणाऱ्या नफ्यातून त्यांनाही, कामगारांनाही आर्थिक मदत केली जाते. म्हणून इंडस्ट्रियल सायकोलॉजीमध्ये, इंडस्ट्रियल औद्योगिक मानसशास्त्रामध्ये
यंत्रापेक्षा कामगारांना महत्त्व दिलं जातं. कामगारांचं मनोधैर्य वाढवणे, कामगारांची मानसिक तयारी कायमस्वरूपी व्यवस्थित ठेवणे, फक्त कामगारांचा विचार केला जातो. म्हणजेच मित्रांनो, शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा विचार केला जातो, त्या पद्धतीनं औद्योगिक मानसशास्त्रामध्ये फक्त कामगारांचा विचार केला जातो. म्हणून या ज्या शाखा आपण समजावून घेतलेल्या आहेत त्यामध्ये उपयोजित शाखा, अप्लाइड ब्रांचेस, थेरॉटिकल ब्रांचेस आणि अप्लाइड ब्रांचेस. थेरॉटिकल ब्रांचेस समजावून घेतलेल्या आपण. सैद्धांतिक शाखा, शास्त्रीय शाखा, मानवी वर्तनासंबंधी मूलभूत संशोधनावर भर देणाऱ्या शाखा त्या समजावून घेतलेल्या आहेत. आणि आजच्या तासिकेला आपण उपयोजित शाखा, अप्लाइड ब्रांचेस या शाखा आपण समजावून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये शैक्षणिक मानसशास्त्र, एज्युकेशनल सायकोलॉजी, चिकित्सालयीन मानसशास्त्र, क्लिनिकल सायकोलॉजी, समुपदेशन, काउन्सिलिंग सायकोलॉजी, त्याच्यानंतर गुन्हेगारीचे मानसशास्त्र, क्रिमिनल सायकोलॉजी, क्रीडा मानसशास्त्र, स्पोर्ट्स सायकोलॉजी, औद्योगिक मानसशास्त्र, इंडस्ट्रियल सायकोलॉजी या ज्या शाखा आहेत, म्हणजे मानसशास्त्राच्या एकूण शाखा 40च्या पुढे आहेत. पण त्या सर्वच शाखांचा अभ्यास 11वीच्या विद्यार्थ्यांना करणं शक्य नाही, म्हणून फक्त ओळख करून दिलेली आहे. त्यापैकी एकूण फक्त 12 शाखांची ओळख तुम्हाला दिलेली आहे. त्यामध्ये थेरॉटिकल ब्रांचेस आणि अप्लाइड ब्रांचेस, सैद्धांतिक म्हणजे शास्त्रीय शाखा आणि अप्लाइड उपयोजित शाखा, दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याचा उपयोग कसा केला जातो हे समजावून घेतलेलं आहे. म्हणून मानसशास्त्र हे मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. हे जरी सत्य असलं तरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोक कार्यरत आहेत आपापल्या पात्रतेनुसार, आणि त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मिळणारा फक्त पैसा हे महत्वाचं नसून त्यास आपापल्या भूमिका पार पाडत असताना जॉब सॅटिस्फॅक्शन, कार्य समाधान, त्यानंतर भावनिक दृष्ट्या ती व्यक्ती व्यवस्थित असणं जरुरीचं आहे. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित असणं जरुरीचं असतं. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित असेल तरच संबंधित व्यक्ती आपापल्या भूमिका व्यवस्थित पार पाडू शकते. नसेल तर स्ट्रेस पासून सुरुवात होते, ताण निर्माण होतो, वेगवेगळा ताण, आणि त्या ताण निर्माण झाला. ताण ही एक प्रकारची भावना आहे, आणि मग सतत व्यक्ती स्ट्रेसमध्ये राहत असेल तर वैफल्य, फ्रस्ट्रेशन येतं. प्रेरणांच्या, उद्दिष्टांच्या पूर्ततेमध्ये जर अडथळा येत असेल तर व्यक्ती वैफल्यग्रस्त होते, आणि त्या विफलतेतून मग हळूहळू ती व्यक्ती नैराश्यामध्ये जाते, आणि नैराश्यातूनच मग सुसाईडसाठी प्रमाण दिसून येते. त्यामुळं आपापल्या भूमिका पार पाडत असताना काही व्यक्ती सुसाईड करतात, आत्महत्या करतात. तर त्यांची मूळ कारण, या मूळ कारणांचा विचार मानसशास्त्रज्ञ, अभ्यासक, मानसशास्त्राचे अभ्यासक करत असतात, आणि सामाजिक स्वास्थ्य व्यवस्थित, सामाजिक जीवन व्यवस्थित राहण्यासाठी काय प्रयत्न केले जातात पाहिजे याचा अभ्यास मानसशास्त्रामध्ये केला जातो. अशा पद्धतीनं या शाखा आपण या समजावून घेतले. थेरॉटिकल आणि अप्लाइड ब्रांचेस, सैद्धांतिक शास्त्रीय शाखा, आणखी अप्लाइड ब्रांचेस, उपयोजित शाखा. ठीक आहे, उर्वरित माहिती आपण पुढच्या तासिकेला समजावून घेऊ.